शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो, मी नीताच ब्लॉगमध्ये करते तुमचं खूप खूप स्वागत। आणि आम्ही आलो आहोत गावी। जर गावच्या आधी दोन व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा। आंब्याचं रायतं आणि माझ्या मावशीचं अश्मविधी सोहळा, म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ आम्ही तुळशीचं जे बांधकाम केलं त्याच्यात तुळशी रोपण केलं तो विधी। तसे हे दोन व्हिडिओ गावचे आहेत जे माझ्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, त्याचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल, तर नक्की बघा। आणि आज आम्ही बनवणार आहोत कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी, म्हणजे कच्च्या फणसाचे जे गरे असतात त्याची भाजी बनवणार आहोत। तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे। तो व्हिडिओ आवडणारच आहे, लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नीता सुळे ब्लॉग चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा। इथे आम्ही पूर्ण एक अख्खा फणस घेतला आहे। खराब झाला। तर या पद्धतीने आपल्याला फणस सोलून घ्यायचा आहे। खालच्या काय बोलतात गे? हे पाटण पाटण बोलतात, या म्हशीक घालतात गोडोरांगा। आणि मावशी जसे सोलतायत तसे आपल्याला हे सोलून घ्यायचे। आतले बिया पण वेगळ्या ठेवायच्या। हां, अख्खा गरा नाही ठेवायचा, त्याचे तुकडे करतात आणि मग हे गोट्या आहेत त्या फोडून घेतात। हे बघ, गोटी वेगळी ठेवायची। हे नाही घेत ना आपण, हे कोवळ्या फणसाचं असेल तेव्हा घेतो, नाही घेतच नाही। हां, फक्त गरे आणि आतल्या बिया। भाजी सुद्धा मिळणार नाही। खाली बस, येते तुला सोलायला? हो, मला आवडते मला नाही। दे ते मी करते। बोल के तू। अशा सोलायच्या आणि काय करायचं? आणि फोडायच्या अशा गोटावर बसवायचं आणि अशा फोडायच्या आणि भाजीत टाकायच्या आणि ते भाजीत टाकायच्या। असे फोडायच्या, फोडायच्या, धुवायच्या आणि मग भाजीत टाकून त्याची खायच्या ना। हा, तेल मिरच्या किती घेतल्यात? 8 मिरच्या आणि एक फणस आहे ना। हा, एक फणस आहे पूर्ण फणस आहे म्हणून 8 मिरची, नाही तर कमी नाही। 2 कांदे, थोडासा कढीपत्ता। फोडणी चांगली तडतडली की 2 कांदे चिरून टाकले आहेत। फोडणीमध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा। आता झाकण ठेवूया। इथे कांदा चांगला शिजतोय तोपर्यंत वहिनी आहे ती गरे धुवून घेत आहे। गरे 2-3 पाण्यातून स्वच्छपैकी धुवून घ्यायचे आहेत आपल्याला। एक टेबलस्पून हळद घातली आहे। हळद ही चांगली आपल्या फोडणीमध्ये आपण परतून घेऊया। गॅस यावेळी स्लो केला आहे। फोडणी ही चांगली तयार झाली की गरे घालून घ्यायचे आहेत। तर गरे अजून अर्धे घालायचे आहेत, अर्धे आम्ही घातलेले आहेत। वहिनी आता ढवळून घेते आहे। व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडणारच आहे। लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअपला, फेसबुकला, शेअर चॅटला, ट्विटरला ही व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा।
मीठ मी जाडं टाकणार आहे. हां असू दे ना. ते कसं चवीनुसार तुम्ही मोठा 1 तांब्या पाणी घालायचं. एका फणसाला 1 तांब्या पाणी. मोठा 1 तांब्या म्हणजे नाही म्हटलं तरी असं. आता ज्या फणसाच्या बिया आहेत ज्याला मी गोट्या म्हणतो त्यासुद्धा स्वच्छ 2-3 पाण्यातून धुवून घ्यायच्या आहेत आणि भाजीमध्ये घालायच्या आहेत. ते घालून घेऊया आता आपण. भाजी ही चांगली ढवळून घेऊया. या भाजीमध्ये जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. फक्त इथे आम्ही 1 तांब्या पाणी वापरले आहे एक पूर्ण फणसासाठी. आणि ही भाजी आता आम्ही शिजवणार आहे चुलीवरती. तर वहिनी इथे तयार करत आहे चूल. भाजी ही चांगली मध्ये मध्ये 3-4 वेळा चांगली ढवळून घ्यायची आहे. थोड्या थोड्या वेळाने ही भाजी शिजायला आम्हाला अर्धा तास लागलेला आहे चुलीवरती. मध्ये मध्ये वहिनीने भाजी 3-4 वेळा ढवळून घेतलेली आहे कारण खालून वरून गरे सगळे व्यवस्थित शिजले पाहिजेत. गोट्यासुद्धा चांगल्या शिजल्या पाहिजेत. भाजी चांगली शिजली की इथे आम्ही घातलं आहे ओलं खोबरं. इथे अर्धा नारळाचा पूर्ण इथे वापर केलेला आहे आम्ही. व्यवस्थित चांगली भाजी ढवळून घेऊया. भाजी ही चांगली शिजलेली आहे. आता मी घातलेलं आहे खोबरं आणि या स्टेजला भाजीतलं मीठ लागलं आहे की नाही ते तपासून बघायचं. तर 1-2 गरे इथे आम्ही चाखून बघितले तर भाजी ही खूप छान झालेली आहे. तर इथे कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी तयार झालेली आहे. सुगंध एकदम सुटलेला आहे घरात. आणि आता आमचा झालेला आहे पेजेचा टाईम. तर कुडाळ साईडला जी गावं असतात खेडेगावात 10 ते 11च्या मध्ये पेज आणि भाजी हा म्हणजे बेत असतो. 10 ते 11च्या मध्ये न्याहारी असते. सकाळी भाकरी किंवा घावणे असतात आणि 10-11च्या मनाने पेज आणि घरात जी काही उपलब्ध असेल ती भाजी बनवली जाते. तर मे महिन्यामध्ये कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी ही प्रत्येक घरामध्ये बनली जाते. तर खूप छान लागते, चविष्ट लागते ही भाजी. आम्ही जेव्हा लहान होतो गावी यायचो तेव्हा गावी आधी लग्नांमध्ये सुद्धा ही भाजी केली जायची. खूप चविष्ट पौष्टिक भाजी आहे आणि उपासालासुद्धा ही भाजी खाल्ली जाते. वहिनीच्या हातची कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.